घेऊन आणि ते खायला द्या बाकीचे पाणी. We lost the track. ट्रॅक नाही रे ट्रॅक. आम्ही ट्रॅक पॅन्ट नाही घातली. We lost the track because of we three both are wearing jeans and as an idiot person. त्या डोंगरावरती आहे. त्या डोंगरावर हे बघ, आपण बघितलं ना असं याकडनं. चल याकडनं अरे इकडनं समोरून बघितलं ना, एकच पायवाट होती त्याकडं. मागं राहिले. ही इथून बघ. अरे आपण वॉटरफॉलच्या वरच्या साईडला आलोय. थांब जरा. हा एक झाड आहे. धन्यवाद दादा.